Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. मी असं म्हणेन की आम्ही उत्पलला तिकीट नाकारलं नाही, उत्पलनी आमचं तिकीट नाकारलं, भाजपचं तिकीट नाकारलं, कारण आम्ही त्याला चॉईस दिला होता. आणि त्याचं कारण हे आहे, शेवटी पणजीतली आजची परिस्थिती वेगळी आहे. भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही बाबूश यांना घेतल्यानंतर आणि 3 वर्ष त्यांना पक्षामध्ये आमदार म्हणून ठेवल्यानंतर आणि त्यांच्या सपोर्टने सरकार चालवल्यानंतर 3 वर्षानंतर तुम्ही हे नाही म्हणू शकत ना. मग मनोहरभाईंना जर बाबूश यांच्याबद्दल ऑब्जेक्शन नव्हतं तर आज 3 वर्षानंतर त्यांच्यावर असं ऑब्जेक्शन कसं घेता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की काही लोक जे आहेत ते उत्पलला मिसगाईड करतायत. 5 वर्षांनी पणजी उत्पल पर्रीकर लढेल हे उत्पलला मी सांगितलं, मी बाबूशशी बोललो, त्यांनी ते मान्य केलं. आता याच्या पलीकडे काय करता येईल? व्हॉट एल्स कॅन आय डू ऑर द पार्टी डू? बेसिकली पर्रीकर मी म्हणतो तेव्हा त्याचा उत्पलही आला, मनोहर पर्रीकरही आले, घराणंही आलं. पार्सेकर म्हणतो तेव्हा पार्सेकर सर आले. हे 2 व्यक्ती अशा होत्या, भारतीय जनता पक्षाच्या गोव्यातील 2 मुख्यमंत्री, म्हणजे पहिला मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचा दुसरा मुख्यमंत्री जर कोणी असेल तर लक्ष्मीकांत पार्सेकर. आज या दोघांनाही म्हणजे एकाच्या कुटुंबाला आणि सरांना स्वतः असं वाटतं की आपल्यावर अन्याय झाला आहे. पक्ष ज्या दिशेने चालला आहे दॅट इज नॉट द पार्टी दे फाउंडेड. हाऊ डू यू रिस्पॉन्ड टू दॅट? असं आहे की आणि म्हणून मी स्वतः पार्सेकर सरांना घेऊन दिल्लीला गेलो. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी, माननीय अमित शहाजी आणि BL संतोषजी यांच्यासोबत मीटिंग केली. अमित शहा साहेबांनी आणि अध्यक्षांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्हाला काय हवं आहे ते सांगा, तुम्ही आम्हाला हवे आहात, तुम्ही आमच्या पक्षाचे जुने कार्यकर्ते आहात. आत्ताची स्थिती तिथे निवडून येण्याची नाही आहे, पण म्हणून तुम्हाला वाऱ्यावर सोडायचं नाही आहे. केंद्रात, राज्यात, पक्षात, सरकारमध्ये काय पाहिजे सांगा, तुम्हाला आम्ही देऊ. म्हणजे मला आत्ताही शब्द आठवतात, आप आपके 3 प्राथमिकता लिखकर दीजिए, हम कर देंगे. पण आता पार्सेकर सरांसारख्याही पक्षाच्या जुन्या जाणत्या माणसानं असा प्रेस्टिज इश्यू करून नाही मला लढायचंच आहे. बरं खरंच सांगतो की लढून निवडून येण्यासारखी परिस्थिती असती पहिलं आम्ही तिकीट पार्सेकर सरांना दिलं असतं, पण ती सर्वेतही दिसत नव्हती. त्यांना मी दाखवला होता सर्वे.